अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या 2022मध्ये जो काही अनुभव आला आणि मी स्वामींची सेवा का करायला लागले किंवा त्याचे मला अनुभव आलेले अनुभव हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. 2022ने मला काय काय दिलं आणि 2023मधले माझे नवीन संकल्प हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर 2022 हे मला फारसं तितकं चांगलं गेलं नाही. 2022मध्ये मला माझ्यावरती खूप संकट आली, अडचणी आल्या. म्हणजे घरगुती संसारिक माझ्यावरती खूप प्रेशर होतं. खूप डिप्रेशनमध्ये होते मी आणि म्हणजे अक्षरशः आता काही होणार नाही, माझा संसार काय आता राहणारच नाही, अशा पद्धतीने मला वाटायला लागलं होतं. तर असं मला इतकं डिप्रेशनमध्ये मी गेले होते ना, की मला म्हणजे काहीच करायचं वाटत नव्हतं. मी काही म्हणजे केल्याचं मला समाधानच वाटत नव्हतं. तर मी तिथे तेव्हा मग बऱ्याच जणींनी मला सांगितलं, की "तू स्वामी चरित्र सारामृत वाच." मी स्वामी चरित्र सारामृत वाचले. मी 11 गुरुवार केले आणि वर्षाच्या शेवटी मला जे काही माझ्या संसाराची जी घडी होती ना, ती पुन्हा एकदा बसली. आणि तुम्हाला खरंच सांगू का, तुमच्या मनामधलं जे काही आहे ना, ते सगळ्यांच्याच सोबत शेअर करत जाऊ नका. कारण की सगळ्यांनाच आपल्याबद्दल चांगलं वाटतं असं नाही. हा अनुभव मला आलेला आहे. आपण बऱ्याचदा म्हणजे आपल्या मुलांचे, आपल्या नवऱ्यासोबतचे, आपल्या आपल्या संसारामधले जे काही चांगले प्रसंग आहेत ते आपण शेअर करतो आणि त्याचं सगळ्यांनाच चांगलं वाटतं असं नाही. इव्हन आपल्या घरातल्या लोकांनासुद्धा आपलं चांगलं झालेलं पाहवत नसतं. हे असतं, घडतं. म्हणून मी सांगते. तर बघा, आपल्याला आपलं जे काही चांगलं आहे ना, ते फक्त आपल्या 4-5 लोकांनाच, हितचिंतकांनाच सांगा. सगळ्यांनाच चांगलं वाटतं असं नाही. शेवटी तुम्ही कसं तुमचं जे गोल आहे, तुमचं अल्टिमेट गोल आहे, तुम्हाला तुमच्या नवऱ्यासोबत चांगलं राहायचं आहे, तुम्हाला सुखाने संसार करायचा आहे. जे काही आहे, चांगल्या वाईट परिस्थितीतून सगळ्यामधून साथ देण्यासाठी आपल्याला साथीदार लागतो, जोडीदार लागतो. ते आपल्याला पूर्ण आपल्या आयुष्यभर लागतो. त्याच्यामुळं सगळ्यांनाच चांगला मिळतो आणि सगळ्यांनाच चांगलं होतं असं नाही. जे आपल्याला मिळालं आहे ते आपल्याला चांगलं करून घेता आलं पाहिजे. त्यासाठी आपणच प्रयत्न केले पाहिजे. कुठंही रडत बसू नका, कुणाजवळही रडू नका. कारण कुणाजवळ रडलात ना तुम्ही, तर ते तुम्हाला हसूच करतात. कारण की तुमच्या समोर जे रडून तुम्हाला विचारतात, की बाबा काय झालं, काय झालं, आणि परत दुसरीकडे जाऊन ते हसतात. तर तसं तुमच्या बाबतीत घडू नये. माझ्या बाबतीत घडलं. मला आता ही आलेली उपरती आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर मी तुम्हाला हे सांगेन, की फक्त स्वामींच्या जवळ तुमचं जे काही करणं आहे ते सांगा. दुसरं कोणालाही सांगू नका. काही उपयोग होत नाही. ते आपल्या संकटावरती सोल्युशन काढतात. माझ्याही काढलं. मी स्वामींची सेवा करायला लागली तेव्हापासून मला इतके चांगले अनुभव आले. माझ्या बाळाच्या बाबतीतही देखील मला खूप त्रास सहन करावा लागला. एक वर्षभर खूप टेन्शनमध्ये मी गेले त्याच्यामुळेही आणि माझ्या घरातल्या अडचणींमुळं पण. तर त्याच्यामुळे आर्थिक अशी काहीच अडचण नाही. मानसिक ताण जो असतो ना, तो खरंच कुठेच व्यक्त करता येत नाही आणि करून त्याचं सोल्युशनही निघत नाही. तर अशाच मानसिक काही त्रासामधून मी गेले होते आणि त्या संकटामधून जेव्हा आपल्याला म्हणजे बघा, आपल्याला कधी देवाची आठवण होते. जेव्हा आपण खूप त्रासलेलो असतो तेव्हाच आपण देवांची आठवण काढतो किंवा देवांना दोषही देतो, की मी तर कोणाचंच काही वाईट केलेलं नाही, तरी पण माझ्यासोबत असं का घडतंय, की म्हणजे माझ्यासोबतच का, मीच का, असं आपण देवांना प्रश्न करतो. तर आपण जेव्हा आपण त्रासलेलो असतो तेव्हाच आपल्याला देवाची आठवण होते. तसंच माझ्या बाबतीत झालं होतं, की मी खूपच म्हणजे खूप टेन्शनमध्ये होते, इतकी टेन्शनमध्ये होते. 2022 मला खूप खराब गेलं, खूप वाईट गेलं. 2022च्या शेवटी जे काय मला स्वामींनी अनुभव दिले आणि त्याच्यातून मी जे शिकले ना, खूप शिकायला मिळालं 2022मध्ये. जेव्हा आपण वाईट वेळ येते ना, तेव्हाच आपण बऱ्याच पद्धतीने शिकायला मिळतं आपल्याला सगळ्याच गोष्टींनी. माणसांची पारख जी असते ते संकटाच्या काळात होते म्हणतात ना, तसंच झालं. मला जे काही चांगले वाटत होते म्हणजे त्यांची खरी रूपं मला कळाली. ह्या संकटाच्या काळामध्ये मला फक्त आणि फक्त स्वामींनी साथ दिली. स्वामींनी मला इतकं म्हणजे मी खरं अक्षरशः सांगते तुम्हाला, मी म्हणजे मरणाच्या दारातूनच परत आली. मला जगण्याचीच इच्छा राहिलेली नव्हती. खूप वाईट म्हणजे मला असं वाटलंच नाही, की आता इथून पुढे काय चांगलं होईल माझ्यासोबत. असं पूर्ण सगळं संपल्यासारखं झालं होतं. फक्त मी स्वामींच्या पुढे बसून रडायची आणि जे काय असेल माझ्याकडून जेवढं होतं तेवढं मी करत होते. कारण की मी असं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन देऊन म्हणजे देवाची पोथी जरी असेल ना, तरी पूर्ण असं मन लावून वाचणं इतकंसुद्धा मला शक्य नव्हतं. म्हणजे कंटिन्यू माझ्या डोक्यामध्ये इतकं टेन्शन होतं. तरी मी करत होते. आणि शेवटीला 2022च्या शेवटी स्वामींनी जे मला म्हणजे ते आहेत माझ्यासोबत
हे जे मला त्यांनी दाखवून दिलं ना, प्रत्येक प्रत्येक क्षणाला, प्रत्येक पावलाला मला असं दाखवून दिलं. मला असं वाटायचं की बाबा आता मी करू का नको? कारण की मला इतका त्रास व्हायला लागलाय. जरी मी एवढं करते स्वामींचं, तरी देखील मला त्रास होतोय. तर असं का होतंय? मी म्हणजे खरंच करायला नाही पाहिजे का? नाही केलं तर मला असं तरी वाटेल की म्हणजे मी आता नाही केलं म्हणून माझ्याकडे स्वामींचं लक्ष नाही आहे. असं इथपर्यंत मला वाटत होतं की मी आता इथून पुढे काही करणार नाही आणि जे होईल ते होईल. अशा पद्धतीने माझी मेंटॅलिटी झाली होती परत तर 2022च्या शेवटी ना मला खूप खूप म्हणजे माझे सगळे संकट स्वामींनी सगळे सोडवले. आता जे काय आहे ना त्याच्यामध्ये मी समाधानी आहे, कारण की माझ्यासोबत स्वामी आहेत. हे कारण मला 100% गॅरंटी आहे की माझ्या प्रत्येक चांगल्या वाईट वेळेमध्ये स्वामी मला साथ द्यायला आहेत. जे काही माझे आता 2023मध्ये देखील माझे बरेचसे काही संकल्प आहेत, नवीन मी काही काही गोष्टी करणार आहे, त्या सगळ्यांमध्ये मला स्वामींचा आशीर्वाद आहे हे मला माहिती आहे. कारण की माझ्या वाईट काळामध्ये स्वामींनी माझी साथ सोडली नाही. सगळ्यांनी घरातल्यांनी सगळ्यांनी पाठ फिरवली तरी देवाने माझी साथ सोडली नाही. हे मला आपण जेव्हा अंतःकरणाने हाक मारतो ना तेव्हा देवाला ते ऐकावंच लागतं आणि देव ऐकतायत हे ते दाखवून देतात. फक्त कर्णातून हाक मारताना तेव्हा ते दिसतं आणि मला ते जाणवलेलं आहे, मला तो अनुभव आलेला आहे. हा चॅनल काढण्याचा उद्देश देखील तोच आहे की माझ्यासारखंच जे कोणी ज्यांना कोणी खूप टेन्शनमध्ये आहात त्यांच्यासाठी मला जे काही उपाय मला सुचतात किंवा मला माहिती आहेत ते मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करते. त्यातून एखादा जरी उपाय तुम्हाला उपयोगी पडला, ज्यांना कोणी टेन्शनमध्ये असाल, जे कोणी संकटातून असाल, अडचणीत असाल, त्या सगळ्यांसाठीच मला मी एकाच्या जरी उपयोगी पडले तरीसुद्धा मला हे चॅनल काढण्याचं सार्थक झालं असं मला वाटतं. तर आता आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये टेन्शन्स असतात. असं कोणीच नाही की सगळे सुखी आहेत असं कोणीच नाही. आयुष्यात पूर्ण जगातच असं एकही माणूस सापडणार नाही की त्याला कुठलंच टेन्शन नाही आहे. बरोबर आहे. कुणाला ना कुणाला काही ना काही टेन्शन असतं प्रत्येक गोष्टीचं. कुठलाही घरातलं असो किंवा आपल्या जोडीदाराबद्दल असो, आपल्या मुलाबाळांबद्दल असो, आपल्या सासू सासऱ्यांबद्दल असो, आईवडिलांबद्दल असो, भावासाठी असो, बहिणीसाठी असो, कित्येक अडचणी असतात. आपल्या बिझनेसशी रिलेटेड असो, आपल्या शिक्षणाशी रिलेटेड असो, काही असू शकतं. तर कुणीच असं इतकं समाधानी असं कुणीच नसतं. पण आपण जे आहे ना त्याला स्वीकार केलं पाहिजे आणि जे आपल्याला नाही आहे ना, जे आपल्याकडे नाही तर त्याचा विचार न केला पाहिजे किंवा ते मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण फक्त रडत बसू आणि आपल्याला जे कोणी त्रास देत आहेत त्यांचा विचार करत बसलं तर त्याच्यातून काहीही साध्य होत नाही. आणि खरं सांगू का तुम्हाला, आपण जेव्हा आपण रडतो ना तेव्हा 90% लोकांना त्याचा आनंद होतो आणि 10% लोकांनाच वाटत असतं की ह्याचं चांगलं व्हावं. त्याच्यामुळे आपल्यात मनातलं काय आहे ते कधीच कोणाजवळ शेअर करायचे नाही. आपल्या चेहऱ्यावरती कधीच ते दाखवायचं नाही. आपण घरामध्ये पण बघा, आपल्याला एखादी गोष्ट वाईट वाटली, आपली चांगली वाटली, आपण लगेच ते एक्सप्रेस करतो. आपल्या चेहऱ्यातून लगेच ते दिसतं. मग ते कोणालाही असो, आपल्या घरातले, तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असा किंवा न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये असा, म्हणजे दोघं राहताय किंवा म्हणजे जॉईंट फॅमिलीमध्ये राहताय. तर आपण काय म्हणजे आपल्या जॉईंट फॅमिलीमध्ये फॉर एक्झाम्पल की आपल्या सासूने आपल्याला काय बोललं किंवा दिराने आपल्याला काय बोललं किंवा आपल्या नवऱ्याने आपल्याला काय बोललं की आपण लगेचच आपण तोंड पाडून घेतो की आपण म्हणजे मला असं बोलले म्हणून आपण ते खूप जीवाला लावून घेतो. तसं अजिबात करायचं नाही. आयुष्य एकदाच मिळतं. खूप खूप एन्जॉय करा. ह्या लोकांचा विचारच करू नका तुम्ही. तुमचं काय टार्गेट आहे ना तेवढंच तुम्ही साध्य करा. शेवटी अल्टिमेट काय आहे, आपल्याला शेवट आपला काय आहे, आपल्या नवऱ्यासोबत आपल्याला चांगलं राहायचं, आपल्या मुलांचा चांगला सांभाळ करायचा आहे, त्यांना एक सिक्युअर फ्युचर द्यायचं आहे, आपल्याला स्वतःला ग्रो करायचं आहे. तर आपण जर ह्या सगळ्या गोष्टींचा, आपल्याला कोण काय बोलतं याचा जर विचार करत बसलो तर आपण पुढे जाऊ शकू का? नाहीच. हेही मला आता कळत आहे. मीही खूप त्रास सहन केला, खूप टेन्शनमध्ये गेले, खूप डिप्रेशनमध्ये गेले आणि मला हे आलेले आता उपरती आहे म्हणून मी तुमच्यासोबत ती शेअर करत आहे. तर तुम्ही पण 2023मध्ये ह्या सगळ्या क्षुल्लक गोष्टींचा विचार करू नका. तुमचं जे गोल आहे ना ते अचीव करा. छोटं मोठं काहीही काम करा, जे कोणी गृहिणी असाल त्यांच्यासाठी मी सांगत आहे, जे कोणी बिझनेस वगैरे करत असाल त्यांच्यासाठी नाही, पण जे कोणी घरी बसून आहात तर त्यांच्यासाठी मी सांगते. कारण की आपल्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे, आपण खूप काही करू शकतो. फक्त आपल्याला आपल्याला एक क्लू मिळाला पाहिजे किंवा आपल्याला एक संधी मिळाली पाहिजे की त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. आपण संधीची वाट बघत नाही बसायचं आहे. आपल्या एकतर संधीची वाट बघणारे एक असतात आणि संधी निर्माण करणारे एक असतात. आपल्याला संधी निर्माण करणाऱ्यामधलं व्हायचं आहे. आपल्याला संधी निर्माण करायची आपल्या स्वतःसाठी. तर तुम्ही कुठलंही काम करा, कुठलंही तुमचं मन रमवा, स्वतःचं मन रमवा. असं नको व्हायला की तुम्ही फक्त किचनमध्ये स्वयंपाक करत राहिलात घरासाठी, संसारासाठी, माझा संसार, शेवटी काहीही नसतं. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काय केलं, तुम्ही
कुणी कुणासाठी किती काय केलं ह्याचं मोजमाप कुणीही करत नाही. तुम्ही 10 दिवस जर का तुम्ही आजारी पडलात आणि तुम्ही घरासाठी जर का कमी पडलात, तर लगेच तुम्हाला दाखवून देतात, की तुम्ही काहीही करत नाहीत. बरोबर आहे का? हे सगळ्यांनाच अनुभव आलेले असतात. आपण कितीही करू द्या, मग आपण वर्षभर काय करतोय किंवा आपण आतापर्यंत काय केलं, तेच कुणीही काही हे करत नाही. फक्त एक दिवस जरी तुम्ही कमी पडलात ना, तर तुम्हाला बोलून दाखवतात. शेवटी कोणी कुणाचं नसतं. त्याच्यामुळेच आपण आपल्याला स्वतःला आपलं पोटेन्शियल जे आहे ते ओळखून आपण खूप काय करू शकतो, हे लोकांना प्रूव्ह करण्याची गरज असते. 2023 मध्ये माझे असेच काही संकल्प आहेत. पुढे मी दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेन. तर हा माझा इंट्रोडक्शन टाईप व्लॉगच होता. तर 2022 मला कसं गेलं ते तर मी तुम्हाला सांगितलंच आणि 2023 मधले माझे खूप काही नवीन संकल्प आहेत. सध्याही म्हणजे माझं एम-फार्म झालेलं आहे, एम-फार्मसी. तर एम-फार्मसी होऊन आता माझं PhD चालू आहे. एक्सटर्नलच आहे. पण तरीही मी आता माझं एक हर्बल आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, त्याच्यावरती मी काम करत आहे सध्या. आणि फुल टाईम मी आता माझं छोटा बेबी आहे 2 वर्षांचा, त्याच्यासाठी मी वेळ देते आहे. 2023 हे सगळ्यांना खूप खूप आनंदाचं, भरभराटीचं, उत्साहाचं, समृद्धीचं, संपत्तीचं आणि सगळ्यांना आरोग्यदायी जावो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा ह्या वर्षी पूर्ण करो, सगळ्यांना खूप खूप चांगलं आयुष्य देवो ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि त्यांच्याकडे मी आशीर्वाद मागते. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला 2022 कसं गेलं आणि 2023 मधले तुमचे काय संकल्प आहेत. तर त्यासोबतच आता मी तर तुमचा निरोप घेते आणि भेटूया अशाच पुढच्या एका स्वामी अनुभवामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. नामस्मरण करत राहा, चांगलं काम करत राहा आणि आनंदी राहा, खुश राहा.